संघवी राजवर्धन गोमंतक डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत। कला अकादमी संकुल नूतनीकरण कामाच्या खर्चासंदर्भात भाजप प्रवक्ते सावियो रॉड्रिग्स यांनी कला आणि संस्कृती मंत्री गोविंद गावडे यांच्यावर पुन्हा तोफ डागली आहे। या संदर्भात आज मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांना पत्र लिहून या साऱ्या व्यवहाराची तांत्रिक समिती नेमून चौकशी करावी आणि भ्रष्टाचार झाल्याचं दिसून आल्यास मंत्री गावडे यांना मंत्रिमंडळातून काढून टाकावं अशी मागणी केली आहे। निविदा प्रक्रिया न राबवल्यानं कला अकादमी नूतनीकरण काम सुरुवातीपासूनच वादाच्या भोवऱ्यात सापडलेला आपल्याला पाहायला मिळतंय। या प्रकरणाची चौकशी केली जावी अशी समस्त गोमंतकीयांकडून मागणी होतीये। त्यातच आता गोवा भाजपाचे प्रवक्ते सावियो रॉड्रिग्स यांनी मुख्यमंत्री डॉक्टर सावंत यांना पत्र लिहिलंय। रॉड्रिग्स यांनी कला अकादमी निविदा प्रक्रियेची चौकशी करून दोषी असणाऱ्या मंत्र्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे। कला अकादमी नूतनीकरण कामासाठी 56 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे। विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात देखील हा मुद्दा प्रचंड गाजला होता। दरम्यान आता गोवा भाजपाचे प्रवक्ते रॉड्रिग्स यांनी भाजपाला घरचा आहेर देत या कामाची चौकशीची मागणी केली आहे। रॉड्रिग्स यांनी पत्रात पक्षाच्या उद्देशाची मुख्यमंत्र्यांना आठवण करून दिली आहे। Hi, this is Savio Rodriguez of the BJP. At a time when Prime Minister Modi is working hard to stem the rot of systemic corruption in India, we have a minister in Goa that has allotted work worth rupees 50 crore to a company without a tendering process. When he was questioned by the media, he states that Shah Jahan in his time did not require a tendering process to build the Taj Mahal. He also told the media that it was a collective government decision to opt not for the tendering process but to go in for a nomination process of the company who's got the renovation work of the Kala Academy. The Directorate of Vigilance has asked the state government to constitute a 3-member committee to investigate the allegations over the Kala Academy renovation. My question to the Chief Minister of Goa, in all earnestness and in all humility, is today, if we set the trend of a work without a tendering process, how are we a party that is fighting against corruption? आपल्या पक्षाचे तत्व राष्ट्र प्रथम असे असून पक्ष द्वितीय आणि स्व सर्वात शेवटी येतो। माझा या तत्वावर विश्वास आहे। याच तत्वामुळे गोवा सरकारनं निविदा प्रक्रिया न राबवता खासगी एजन्सीला दिलेल्या कामाचा मुद्दा मी उपस्थित करतोय। सरकारनं नियमांना डावलत खासगी एजन्सीला दिलेल्या कामामुळे सरकारमध्ये भ्रष्टाचाराची शक्यता आणि संभाव्यता निर्माण होते असं रॉड्रिग्स यांनी म्हटलंय।